भागवत पुराण कोंकणी तर्फे आयचे सेशन हाका पुराजना पूर्वक स्वागत करता। आमगेल परम पुरुषोत्तम कृष्ण आणि गुरु परंपरांचल सगळ्या गुरुजनांक वंदन करून आयचे सेशन सुरू करूया मंगलाचरण सांगून। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। भगवत पुराण कोंकणी तर्फे आयचे सेशन जॉइन जाल्ले पूरा जनाक हृदयपूर्वक वापस स्वागत करता। आता आम्ही चॅप्टर 8 आतो आसाची तंतुले श्लोक 17 तकून 22। आता गीता महात्म्य सांगू येत आसाची रचना शर्मा। हरे कृष्ण। अथ गीता महात्म्यम्। गीता शास्त्रमिदं पुण्यं यः पठेत् प्रयत पुमान् विष्णु पदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः। गीताध्ययनशीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च। मलनिर्मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनम्। गीतासु गीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता। भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्राद्विनिसृतं गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते। सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्। एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि तस्मापेकं तस्य देवस्य सेवा इति गीता महात्म्यम्। हरे कृष्ण।
हरे कृष्ण भारी चंद कोण सांगले खुशी झाली. आता श्लोक 17 हांव सांगता आसा. श्लोक 18 श्यामला कामत माताजी, 19 सुनीता मल्या माताजी, 20 आणि 21 जयंती नायक माताजी आणि 22 कलावती अवधानी माताजी डिसाइड करताची. आता हांव सुरू करता. सहस्रयुग पर्यंतम अहर्यद् ब्रह्मणो विदुः रात्रिं युग सहस्रांतां तेहो रात्रविदो जनाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अव्यक्ताद्वक्त्य सर्वा प्रभवन्त्यस्वरागमे रात्र्यागमे प्रलीयन्ते तत्रैव अव्यक्त संज्ञके. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भूतग्रामस्य एवायं भूत्वा भूत्वा प्रलीयते रात्र्यागमे वशः पार्थ प्रभवत्यहरागमे. हरे कृष्ण. परस्तस्मात् भावोऽन्यो अव्यक्तो अव्यक्ता सनातनः यः स सर्वेषु भूतेषु नश्यसु न विनश्यति अव्यक्तोऽक्षर इत्युक्तः तमाहुः परमां गतिं यं प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. पुरुषस्य परपार्थ भक्त्या लभ्यस्तन्वनन्यया यस्यान्तस्थानि भूतानि येन सर्वमिदं ततं. हरे कृष्ण. पूरा माताजीन भारी चंद कोण डिसाइड करचे. मस्त थँक्स. आता आम्ही चॅप्टर 8 आसाची. या भक्ती योगांतुले वन ऑफ द इम्पॉर्टंट अध्याय. अंतु अर्जुनान पूरा प्रश्न निमगुचे आणि कृष्णान चंदकोन पूरा काय जवाब दिला. तांतूल एक कडे प्रश्नाक म्हळ्यार अंत्यकालार आम्ही कसं कोरका म्हणून डिटेल जावन कृष्णान जवाब दिलेला आसा. ताजे विषय चर्चा करच्याक आज आम्ही चॅप्टर श्लोक 17 ते 22 डिस्कस करूया. ताका येताची या सुबोधिनी सेशन स्पीकर हर ग्रेस प्रेममयी गोपी माताजी. हरे कृष्णा. आसनवानी. श्री कृष्ण माताजी. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी मुख्य अपॉर्च्युनिटी दी. आमगे भगवत पुराणातर्फे न तुमकर पूर्वक स्वागत. हरे कृष्णा महामंत्र सांगून हें करता. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. माताजी म्हाका तुमगेल विषय मस्त इंट्रोड्यूस करू गोत ना. थोडी गोत तशील विषय सांगता. हानी हिज ग्रेस संत गोपेश्वर प्रभुली धर्मपत्नी हानी जयप्रताप माता स्वामी शिष्य तांगेले शिष्य आणि हानी मस्त सकडे स्वामी प्रभुपादा वैर मस्त सकड राईट अपनी केला. आणि कथामृता वैरी माम सांगितले की ऐकलेल प्रकार युट्यूबार मस्त सेशन्स असं म्हणून ऐकला ताजे विषय. सो कसने हांव चढून गेल्ले चूक जाल्यार डेडी म्हाका माफी कर का. हरे कृष्णा. कृष्ण माताजी थँक्यू माताजी. हांव तुम्ही सांगलेल्याचे चड पागोरी करले ना. तुमगेल ते हे भागवत टीमाचे हे महत्व की तुम लोग म्हाका हे इतले हे सेवा करचे अपॉर्च्युनिटी दिले. थँक्यू माताजी. हरे कृष्णा. ओवर टू यू. थँक्यू. स्क्रीन दिसतं की मागेले क्लियर असा. माताजी हे BG 17 to 22 म्हणून बरेलेलं असं. माताजी डॉक्युमेंट शेअर करत असला दिसतं ना. इट्स नॉट विजिबल.
हरि ओम. जय राधा माधव जय कुंज बिहारी जय राधा माधव जय कुंज बिहारी जय गोपी जन वल्लभ जय गिरिवरधारी जय गिरिवरधारी यशोदानंदन ब्रजजन रंजन यशोदानंदन ब्रजजन रंजन यशोदानंदन ब्रजजन रंजन यशोदानंदन ब्रजजन रंजन यमुना तीरावनचारी जय राधा माधव जय कुंज बिहारी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे म्हाका हांगा सर्वाले सगळे वैष्णवीज आणि वैष्णवांक मागील नमस्कार दंडवत प्रणाम. म्हाका हे ऑपॉर्च्युनिटी दिलेले मुरली चरण प्रभू आणि सखी चरण माताजीन मागेले हार्टफेल्ट धन्यवाद. मागे कडेच्यान कसलेय चूक जाला म्हाका माफ करात. हांव मागेल क्षमतेपूर्वक हांव सेवा करचे एक प्रयत्न करतले. हरे कृष्ण. सो आत्वरीक आमकां हे मागेल हे म्हाका दिलेले हे श्लोक भगवद्गीता 17 to 22 तस न्ही संक्षेप्तन सांगते म्हळ्यार वन वर्डान सांगता म्हळ्यारच न्ही कृष्णा हांगा मॅटेरियल म्हळ्यार भौतिक आणि आध्यात्मिक जगताचे डिफरन्स सांगता आसात. कसले डिफरन्स आसा हे हातून कसले बरे आसा हे हातून कसले बरे आसा कसले आमकां एक्चुअली ते हे दोनू कंपेर करून आमगेल फोकस कशी तागे कडे रिमेंबर करता कशी आमी रिमेंबर करता म्हणून कृष्ण सांगून दिता आसात. सो फर्स्ट 3 श्लोका 8.17 to 8.19 अकस्मात आमी संक्षिप्त जावन तागे टेक अवे घेवया म्हळ्यारच न्ही हे उरता की स्पिरिच्युअल वर्ल्डाक कंपेर केल्यार आध्यात्मिक वर्ल्डाक कंपेर केल्यार भौतिक जगत कसलें आसा तातूंत न्ही पदे पदे क्रिएशन जाता पदे पदे डिस्ट्रक्शन जाता आणि कृष्णान हे ते आध्यात्मिक भौतिक जगताक न्ही एक लेबल घालून सोडला दुःखालय म्हणून. कशी आमी देवालयांत भगवंत मेळटा आमकां जो विद्यालयांत विद्या मेळटा तशीच न्ही दुःखालय म्हणून सांगून ताणें लेबल घातला. कारण ते कृष्णान जगताचे कंट्रोलर क्रिएटरान लेबल घातले म्हळ्यारच न्ही ते दुखसोन कसले मेळचे साध्य ना जाल्यार आमी ट्राय करतात आमी हॅपीनेस धुंवचे हॅपीनेस सोदचेक आमी आमगेले प्रयत्न करता रावतात जाल्यारच न्ही हे बाय डिफॉल्ट म्हण कसले हे प्लेसच दुःखालय म्हण कृष्णान करेक्ट म्हळ्यार कशें दृढ जावन सांगला. आणि दुःखालय अशाश्वत म्हळ्यार इट्स व्हेरी टेम्पररी म्हळ्यार आज आसा फाल्यांक ना
आज आम्ही आव असं फालेंग ना उरत उरत नाचताना उरत. सो तिथे हे जे क्लास सॉरी हे जे भौतिक जगत असा हे अशीच आज असा फालेंग ना हंगा कसले शाश्वत ना. आणि भौतिक जगताचे अनेक बरे प्लस पॉइंट म्हणारच नाही ते हांगा बर्थ जन्म मृत्यू जरा व्याधी म्हळ्यार बर्थ ओल्ड एज डिसीज डेथ हे सगळे आसा न्हू जगतांतच न्ही हातूंतच न्ही हे बाय डिफॉल्ट हांगा आयले हे एक तर व्हिडिओ गेम म्हणून हे व्हिडिओ गेमांतच न्ही हे सगळे बाय डिफॉल्ट हे फीचर्स तशी आम्ही हे व्हिडिओ गेमांत येऊन बसला आम्ही प्लेयर्स आम्ही ऑलरेडी बाय डिफॉल्ट हातून सगळे हे सगळे थ्रू आम्ही पास करता अकस्मात आणि एक पण नाही पदे पदे पास करता. सो कॉन्स्टंट क्रिएशन आणि हातूंतच न्ही कॉन्स्टंट हे भौतिक जगताचे एक अनेक फीचर्स म्हळ्यार हातून पदे पदे क्रिएशन होता पदे पदे अनिलेशन आसा एक पण करले सोडले ना पदे पदे बॅक टू बॅक हे क्रिएशन सायकल म्हणतात पळय तशी कसं सृष्टी करचे ताचे ध्वंस करचे सृष्टी जावचे ध्वंस जावचे हे भूतवा भूता प्रलियते म्हण कृष्णा हातून हे ॲज अ म्हळ्यार हे हातून संक्षिप्त जावन हे तीन वर्साचे सांगता म्हळ्यार 17, 18, 19. सो हांगा बेसिकली भौतिक जगत म्हळ्यार अशाश्वत आसा आणि सॉरी अशाश्वत आणि दुःखाचे भरपूर आसा आणि स्पिरिच्युअल वर्ल्डाक कंपेअर केला हांगा पदे पदे क्रिएशन जाता डिस्ट्रक्शन हे 2 पॉइंट्स हे आम्ही येवचे 3 श्लोकांत आम्ही अर्थ करून सांगत. सहस्रयुग पर्यंतम अहर्यद् ब्रह्मणो विदुः रात्रिं युगं सहस्रान्तां तेहो रात्रविदो जनाः. Translation by Divine Grace Bhaktivedanta Swami Srila Prabhupada, Jai Srila Prabhupada. By human calculation, 1,000 ages taken together form the duration of Brahma's one day, and such also is the duration of his night. Avyaktat vyaktyah sarvah prabhavantya agame ratrya agame praliyante tatraiva vyakta samjnake. At the beginning of Brahma's day, all living entities become manifest from the unmanifest state, and thereafter, when the night falls, they are merged into the unmanifest again. Bhutagramasa evayam bhutva praliyate ratrya agame vishaya partha prabhavati agame. Again and again, when Brahma's day arrives, all living entities come into being, and with the arrival of Brahma's night, they are helplessly annihilated. So, आम्ही हंगा हे 3 श्लोका जालची हंग एक कीवर्ड आसा हेल्पलेसली एनिलेटेड. आमकां आमी दिसता की आमी सगळे आमगे आमी सगळे जग आमगे लायफ आमगे कंट्रोलर आसा वी आर द कंट्रोलर आमकां दिसता आमीच सगळे अधिपती आसात म्हण दिसता. जाल्यार हांगा हेल्पलेस कृष्णा सांगता हांगा हेल्पलेसली एनिलेटेड आमी लिव्हिंग एंटिटीज न्ही आमगे हातान कसले ना एक तरी आमगे कर्मा प्रकार आमी पयलींचे कर्म आतांचे कर्म सगळे ताजे प्रकार आमकां लायफ चलता रावता. आणि हे जगतात सृष्टीचे एक लॉ प्रकार बरी आम्ही हेल्पलेस असतात. सो बेसिकली आम्ही कंट्रोलर ना म्हणटा तशें आम्ही कृष्णाले आम्ही भगवंत जावचे साध्य ना. भगवंत देर समवन हू इज कंट्रोलिंग. सो हे आम्ही जाता. आता फर्स्ट सहस्र युग म्हणून सांगला ब्रह्माक सहस्र युग असं म्हणून सांगला. युग म्हणल्यार कसले युग म्हणल्यार चतुर्युगा ಬಗ್ಗೆ कृष्ण सांगता. युग एक चतुर्युगाचे ह्यो दिव्य युगा ಬಗ್ಗೆ सांगताय. एक चतुर्युग ಅಂತ असणे एक सत्ययुग असा त्रेतायुग असा द्वापर युग असा कलियुग असा. सो आणि सत्ययुगाचे कलियुगाचे ड्युरेशन कितले 4,32,000 इयर्स. मग द्वापर युगाचे ड्युरेशन कितले त्याचे डबल
8,64,000. मागीर ताजे नंतर त्रेता युग कलियुगा किती 3 पटी होड 12,96,000. मागीर सत्ययुग कलियुगाचे 4 पंत होड 17,28,000. सो आता आम्ही कलियुगाचे बरे 5,000 वर्ष मात्र पूरा करला. आता हे युगाचे दिस इज आम्ही योचने करचे गेल्यावरच नाही हे दिस इज द ड्युरेशन ऑफ एक दिव्य युग असले दिव्ययुग चतुर्युगाचे एक सत्ययुग त्रेतायुग द्वापरयुग कलियुग असले दिव्ययुग इन 200 हंगस हे हे युगाचे चतुर्युग इन 200 सॉरी 1000 करल्यारच नाही ब्रह्माल एक दिवस जाता. ब्रह्माल एक दिवस तितलेच ते चतुर्युगाचे इंटू 1000 करला सेम अमाउंट ड्युरेशन असणे आमका ब्रह्माल नाईट जाता. सो ब्रह्माल एक दिवस असणे कितले होडसा 4.3 मिलियन इयर्स basically 43 lakh 20,000 years एक दिवस. that is only just दिवस रात्री तिथे ड्युरेशन आहे. सो बेसिकली अकस्मात ब्रह्माले लाईफ आम्ही पळोचे सॉरी आम्ही हे पळोचे गेल्यावर ब्रह्माच डे तशी पळोचे गेल्यावरच नाही आमका कितले हे एक दिवसाचे बाद आम्ही उलट असतात. आता तशीच आम्ही 1000 करते नाही 4.32 मिलियन इयर्स एक चतुर्युगाचे बाद ते इंटू 1000 करला ब्रह्माले एक दिवस. दिस इज 4.3 मिलियन इयर्स सॉरी बिलियन इयर्स. हे ब्रह्माले डे जो नाईट हे आम्ही अर्थ घेऊ का की कितले विशाल असा ब्रह्माले दिवस आणि कितले विशाल असा ब्रह्माले नाईट. सो पूर्ण लाईफ स्पॅन ऑफ आम्ही लाईफ अकस्मात आणि ब्रह्मांड किती वर्ष यूज येतात 100 इयर्स आम्ही एक दिवसाचे आम्ही कॅल्क्युलेट करले ते इंटू 360 कर्ण मागीर 100 इयर्स कर्ण तशी करल्यार आमके कॅल्क्युलेशन केलं हे मिळतं 311 ट्रिलियन and 40 billion अर्थ इयर्स आम्हाला ह्युमन इयर्स इतलं होड ब्रह्मा लाईफ स्पॅन असं अगे तिथलं लाईफ स्पॅन आम्ही अकस्मात एकले हंग इतलं झिरोज असा 1 3 3 9 10 zeros बेसिकली आम्ही 2 zeros कोणतरी करला 100 कोणतरी जीवसेलारच नाही तांगेल जीवन आम्ही धन्य म्हणतात. आम्ही एकदम चकित जातात अरे 100 इयर्स एक मनशान जीवसेले म्हणून जाल्यार हांगा ब्रह्मा इतली वर्ष ह्युमन इयर्स जीवसेतात. अँड फॉर हिम आमका सी एक दिवस आमगेल तांगेल चतुर्युग चलता असा तशीच ब्रह्मालेच न्ही ब्रह्माक नॉर्मल डे चलता आमगेल वर ड्युरेशन चड दिसना ते ब्रह्मलोकांत विंगड रेल्म चलता असा विंगड टायमिंग चलता असा. सो इतलं होड कॅल्क्युलेशन उर्ण प्रभुपाद एनोलॉजीन सांगतात की ब्रह्मास लाईफ स्पॅन ऍज कम्पेअर टू इटर्निटी इज लाईक अ लाइटनिंग फ्लॅश यायला कशी अशी येता अशी होता तस इतलं होड लाईफ स्पॅन इटर्निटी कंपेअर केला अनंत काला कंपेअर करल्यार की जस्ट एक फ्लॅश लाईटावर अशी येता अशी गेले तसले आणि तसले ब्रह्मा विंगड मस्त ब्रह्मांडांत असतात. कृष्णाल आम्ही हे एक ब्रह्माचे आमगेल जगताचे आमगेल ब्रह्मांडाचे ब्रह्मा एकच कॅल्क्युलेट करणार आम्ही असले मिलियन्स अँड मिलियन्स ऑफ ब्रह्मा असले मिलियन्स अँड मिलियन्स ऑफ ब्रह्मा उड ते काय असतात अटलांटिक ओशनात कशी बबल्स एक फिशाल तोंडाचे एक बबल येता जाऊ कस तरी फेन आयलेले एक बबल येता कशी इन्युमरेबल बबल्स उरतात अटलांटिक ओशन तशी कारणदक्ष विष्णूले कडे कॅज्युअल कारण ओशनांतच नाही तंदुंतच नाही अनलिमिटेड ब्रह्माच असतात अनलिमिटेड युनिवर्स असतात अनलिमिटेड ब्रह्मांड असतात आणि अनलिमिटेड ब्रह्माच असतात. सो इवन आफ्टर दिस सांगतात प्रभुपाद सांगतात इवन आफ्टर हॅव्हिंग मिलियन्स ब्रह्माज उर ब्रह्मांड उर ते सगळे इयर्स ती जीवसेलावरी इट इज नथिंग वेन इट कम म्हणजे हे ताजे बेद्राकच नाही इटर्निटी एद्राक ते कसले नाही. ब्रह्मलोक अकस्मात आम्ही पळयल्यारच नाही ब्रह्मलोकावरी एक भौतिक जगतच ताईवरी बर्थ ब्रह्माक बर्थ डिसीज ओल्ड एज डेथ हे सगळे थ्रू वचकाच हे पेना थ्रू वचकाच ब्रह्मांड. सो
आमी काय दिसता ब्रह्मा तशें करून ब्रह्मा केन्ना कोणाकू हे दिना कसले मरण गिफ्ट मरण नाशिल्लें जीवन दिवचें साध्य ना. ब्रह्माकच मरण आसा. सो कोणाकडे कसले नाच पळय ते कशी दिता कोण मागेले आत्मा कस तरी दिवका म्हणून मागीर ते उरका. सो ब्रह्मा ऑलवेज असुरा कसले कस तरी ते असुर लोक ट्रिक्स यूज करतात ताजे निमती ते लोक मारणे म्हण जाल्यार ब्रह्मा केन्ना सांगताले हांव पळय म्हगेले गेश ना हांव तुका कशी दिवते. सो आणि हे ब्रह्म लोकांत असले हे सगळे आम्ही जन्म मृत्यू जरा व्याधी हे सगळे थ्रू आम्ही वचकाच. आणि कोण होता थंय ब्रह्म लोकांत कोण भक्ती मार्ग सोड नसले विंगड ज्ञान मार्ग गुरु आणि कर्म मार्ग गुरु हे थ्रू असणे संन्यासी जाले उरतात न्ही म्हळ्यार एक एलिवेटेड पोझिशनांत आयले उरतात तांगेले प्रयत्ना निमती ते लोक ब्रह्म लोकांत वचून ते ब्रह्माक सर्व करून ती भक्ती कडे मुखार वतात. सो आता ब्रह्माले कसले बा ब्रह्मान एक तरी नशीब बरे म्हळ्यार ब्रह्माले केन्ना ब्रह्माले कृष्णाले सर्विसांत गर्भोदक्ष विष्णू असणे ते डीटी फॉर्मांत आसा ब्रह्म लोकांत. सो ब्रह्मा एक तरी सर्विस करता उरता कृष्णाले जाऊ गर्भोदक्ष विष्णूले प्रेयर सांगता उरता. सो ताजे निमती तागे 100 वर्ष जाली तशी तागेले ते 311 ट्रिलियन and 40 billion years ह्युमन अर्थली इयर्स जाली तशी तो कसं करता तागेले प्लॅनेट विनाश जाता आणि तो लिबरेशन म्हणजे मोक्ष तागेले मोक्ष आणि तो आध्यात्मिक जगतांत असणे इटर्नली केन्ना जगतांत असणे इटर्नली कृष्णाले सेवेक वता कृष्णाले सेवेक करचे वता. सो हातून श्लोकान कृष्ण सांगता भूत्वा प्रलीयते रिपीटेड क्रिएशन अँड डिस्ट्रक्शन बिकॉज ऑफ बीइंग कॅप्टिवेटेड ऑफ इल्युजनरी एनर्जी. म्हळ्यार हांगा पदे पदे हांगा क्रिएशन आणि डिस्ट्रक्शन जाता आणि हेजे निमत आमी आणि अनेक माया महामायाचे निमती असणे आमी कॅप्टिवेटेड आसा जिवास. सो केन्ना ब्रह्मा आपणा दिवस सरली तशी रात्री निश्चय गेली तशी कस जाता सगळे सृष्टी अदर देन लाईक तगुचे प्लॅनेटरी सिस्टम अदर देन ब्रह्मलोक जपलोक अँड जन सो ते लोक सोडून बाकी सगळे प्लॅनेट हातून चूक जाल्यार म्हाका माफ करा ते सगळे डिस्ट्रॉय जाता पार्शियल डिस्ट्रक्शन म्हणत ते पार्शियल डिस्ट्रक्शन ते हातून आता अकस्मात आम्ही योचने करचे गेल्यार हे डेमिगोडालू आमी हे करता डेमिगोडाक कसले आमगेले 6 महिने म्हळ्यार तांगेले दिवस आमगेले 6 महिने राबले 6 महिने म्हळ्यार तांगेले रात्री. सो तांगेले आमगेले 1 वर्ष आमी युगादी सेलिब्रेट करचे टायमार तांगेले अनेक दिवस स्टार्ट जाता. सो हे तसले ती लोक 12,000 वर्षांत असले तांगेले ब्रह्माल 1 दिवस. सो अशी तांगेल हे तशी ब्रह्माल 100 वर्ष तशी तांगेल प्लॅनेट वर डिस्ट्रॉय जातात आणि ते जिवा जाऊ आमगेले भूलोकांत अशेल जिवा जाऊ बाकी मागीर तगूर प्लॅनेटरी सिस्टमांत अशेल जिवा सगळे न्ही विष्णूले विराट पुरुषाले फोटांत वचून आमी वापस स्थित जातात. मागीर न्ही हांगा अगेन रात्री जावन सकाळ उठता ब्रह्मा आणि मॅनिफेस्टेशन क्रिएशन स्टार्ट करतात ब्रह्मा. तेन सगळे आम्ही कृष्णाकडे आशिल्ले सॉरी विराट पुरुषांत आशिल्ले अनमॅनिफेस्टेड फॉर्मांत आशिल्ले सगळे जो व्यक्त फॉर्मांत आशिल्ले सगळे व्यक्त फॉर्मांत वचून पावतात आमी. मागीर ब्रह्म आणि आता हे सगळे सरले ब्रह्माल फुल लाईफ सरले म्हणून समजून घेतात. तेन्नाच न्ही अनमॅनिफेस्टेड फॉर्म आशिल्ले मिलियन्स ऑफ इयर्स आम्ही हे जगत सरले ब्रह्माने इतले 100 वर्ष काढले मागीर ते सगळे सहन जाले तशी आम्ही महाविष्णूला आंगांत वतात अनमॅनिफेस्ट जावन आणि आम्ही फ्रीज जाले उरतात. बेसिकली आमकां गोतूर ना कशें जाता सामकें वी आर इन टू दॅट कोमा स्टेट म्हणटा कोमांत वरी फिर बी आमकां गोतूरता की कशें जाता सामान. बेसिकली वी आर अनकॉन्शियस all jivas are unconscious and we go आम्ही महाविष्णू पोरसांत वचून राबतात आणि we will have to wait for millions and millions of years to
महाविष्णू टू ब्रीद आउट, सो दॅट अगेन क्रिएशन पोरसाचे ते टू ब्रीद आउट, ते वापस आम्ही स्टार्ट कर शकतो. सो आता ती हांगा अॅनिलेशन म्हणतात, वंस हांगा पदे पदे अॅनिलेट जाता, क्रिएट जाता. प्रभुपाद परपटान सांगतात की ब्रह्माज विथ रिस्पेक्ट टू ब्रह्माज लाईफ कसे अॅनिलेशन जाता. फर्स्ट न्ही डेथ, आमकां एक जिवाक शरीर ओल्ड जाता तशी, जेव शरीर कामाचे नाश जाता तशी ध्वंस जाता, आमगे बॉडी ध्वंस जाता, आम्ही शरीर सोडून शकता. दे एक तरह का एनिलेशन जो ध्वंस, ओके, आम्ही डिस्ट्रक्शन म्हणत, ते एक तऱ्हेचे डिस्ट्रक्शन. नेक्स्ट असणे हे जे सगळे जीवन पदे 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 आम्ही हा जाव आम्ही मेरे किडे उरत जाऊ कसले उरत हातात हे टायमार कितकी लोक जीव देत सातुरका, जीव सोडत सातुरका. सो बेसिकली दॅट इज म्हणत हे एक प्रोसेस, हे मटेरियल हे भौतिक जगताचे एक प्रोसेस. तशी ब्रह्माले एक दिवसानंतर ब्रह्म निश्चय केले होते ना, हे स्वर्ग लोकाचे सगळे तगोशील प्लॅनेटरी सिस्टम पुरा ध्वंस जाऊन विराट पुरुषाल पोटा भितर होतात. देन अगेन ते एक एनिलेशन, आणि त्याच्यानंतर ब्रह्माले लाईफ सगळे सर तशी पूर्ती प्लॅनेटरी सिस्टम, पूर्ती ब्रह्मांड ते ध्वंस जाऊन ते विराट पुरुषाले सॉरी महाविष्णूले पोटांत होता, सॉरी पोरसांत होता. सो हे तीन तर एनिलेशन, एक आमगेल डेथ, मागीर ब्रह्माल दिवसानंतर, मागीर ब्रह्माले लाईफानंतर, हे तीन ध्वंस आम्ही पदे पदे हे मटेरियल वर्ल्डान अनुभव करता जाल्यार हे सगळे अर्थ करून घेऊन एक बुद्धिवंत झालेले मनुष्यच करता. हांव काय हे जगतान परमनंट नाही, आणि हांव हे जगताचे हे वरी नाही, मटेरियल वर्ल्डाचे आय डोंट बिलोंग हियर म्हणून अर्थ करून घेऊन तो कृष्णा कॉन्शियसनेस कर कम्प्लिटली तागेले जीवन असणे कृष्णाला सरेंडर करता. आपल्याला जीवन कसले उरू, सान उरू, होड उरू, ते ताजे प्रकार तो आपणाला कॉन्शियसनेस, आपल्या भावना, कृष्णा भावनामृतांत आपणाला मन लावता. तागेले दबान दिलेले, जन्माक दिलेले एक ह्युमन फॉर्म, एक मनुष्य जीवनाक तो रिस्पेक्ट देऊन तो डिवोशनल सर्व्हिस आणि म्हळ्यार कृष्णा नामस्मरणे पदे पदे कर, तो भक्ती मार्गान मुखार वता. ताजे निमती कसं जाता, जन्म हे जन्म मृत्यूचे जे सायकल आस न्ही, पदे पदे ताजेच्यान भायर पण केन्ना ऑलवेज म्हळ्यार केन्ना वापस येवचे जानाशिल्ले प्लेसाक वता. दॅट इज स्पिरिच्युअल प्लॅनेट, म्हणजे आध्यात्मिक जगत, कृष्णाले गोलोक वृंदावन म्हणत. आणि थंय वचून परमानंद सॉरी परमानंद आणि अनंत, थंय गेले तशी ब्लिस म्हणतात. हांगा ब्लिसाक अपोजिट वर्ड ना, हॅपीनेसाक अपोजिट वर्ड आसा सॅडनेस, बट ब्लिस जो स्पिरिच्युअल ब्लिस आसा ताका अपोजिट वर्ड ना, इट इज एव्हर इन्क्रीजिंग, देर इज नो सॅडनेस. सो तसले जगताक वचून पावता. डिस्क्राईब द स्पिरिच्युअल वर्ल्ड, हांगा हे 8.22 8.22 हे दोन श्लोकांत न्ही सॉरी कृष्णा कसले सांगता आसात. कृष्णा आता मटेरियल वर्ल्डा बागी सांगले मटेरियल वर्ल्ड कशी आसा म्हणून, आता कृष्णा सांगता आसात स्पिरिच्युअल वर्ल्ड कशी आसा म्हणून. 8.20 परस्तस्मात् भावोऽज्ञो व्यक्तो व्यक्तात् सनातनः यस सर्वेषु भूतेषु नश्यन्तस्सु न विनाश्यति. Yet there is another unmanifested nature which is eternal and is transcendental to the manifested and unmanifested matter. It is supreme and is never annihilated. When all in this world is annihilated, that part remains as it is. Avyaktoksara itya uktas tam ahu paramam gatim yam prapya nirvante na nirvante tadhama paramam mama. That which the Vedantas described as unmanifest and infallible, that which is known as supreme destination, that place from which, having attained it, one never returns, that is my supreme abode. हे कृष्ण सांगतो. तो कृष्णा कसं सांगता असा तांगा की कृष्णा वर्ल्ड कसे असा, स्पिरिच्युअल वर्ल्ड जो आध्यात्मिक जगत कसे असा, ते अनंत असा, इटर्नल असा, अनंत असा. म्हळ्यार
ताई जन्म मृत्यू हे हे कॉन्सेप्ट आमगे मेटेरियल वर्ल्डाचे कॉन्सेप्टच नाही, भौतिक जगताचे कॉन्सेप्ट की हांगा जन घेतला मरण जावका ताई कसले तसले ना ताई. आम्ही काही अकस्मात आम्ही वापस गेल्यात, आम्ही काही स्टॉप करून गेलेले पाहिजे, वापस आलेले पाहिजे देश जगत सोडून त्याच्या मी स्टार्ट करतात वापस. सो इटर्नल ताई शाश्वत असते आणि इनफॉलिबल ताई. कंचे मिस्टेक्साचे शक्यते ना नाही भक्ताकडे मिस्टेक्स आहे ना, नाही कृष्णाकडे बिग मिस्टेक्स आहे ना. सो दॅट इज इनफॉलिबल. आणि ते प्लेसच तिथले क्वालिटीन बरे की दॅट इज अपोजिट टू मेटेरियल एनर्जी. मेटेरियल एनर्जी कशी मतलब इन्फिरियर एनर्जी बेसिकली, म्हळ्यार जो कमी झालेली एनर्जी आणि हे कृष्णा सुपिरियर एनर्जी योग मायाचे बनेलेली एनर्जी. सो हे इटर्नल जाले उरता इनफॉलिबल अँड अल्टिमेट फुल ऑफ अनलिमिटेड ब्लेस. ताई गेल्यार हांगा दुःखाले अशाश्वत सुख उरता, सुख आणि इट इज रियल सुख. एक जिवाक कसले सुख जेवक पळय ते सुख ताई मेळटा आमकां. आमी हांगा अनुमानाचे सुख येतात, हे करल्यार म्हाका सुख मेळत की, ते करल्यार म्हाका सुख मेळत की म्हणून आमी अनुमान करतात. जाल्यार थंय गेल्यार आमकां कसलें सुख मेळत पळय, कशी औसुख गोतूर पळय, हे कस खावयल्यार कसले मागीर चोरडाक कस समोसा तशी कृष्णाक गोत आसा. सोलाक मेटेरियल स्पिरिच्युअल वर्ल्डान कसले निमती सूख मेळटा म्हणून. सो ताई स्पिरिच्युअल वर्ल्डाक पावल्यार आमगेले ते आम्ही एक परमानंदाचे एक्सपिरियन्स करत आणि ताई गेलेले ताई सगळे डिझायर्स आमगे फुलफिल जाता. आणि कृष्णा किती ऑल अट्रॅक्टिव्ह असते ते धाम वरी मतलब ते ताई आम्ही हांगा म्हणतात, आम्ही हांगा नेटफ्लिक्स वगैरे सगळं नेटफ्लिक्स पळयतात, अमेझॉन पळयतात, जो कसरी मूवी पळयले हे पळयले तर ताई असनी आम्ही हे स्पिरिच्युअल वर्ल्ड मेटेरियल वर्ल्डान असणे एक कसले समुद्राचे एक ड्रॉप आम्ही एक्सप्लेन करतात हॅपीनेसाचे जे अट्रॅक्टिव्हनेसाचे. ताई गेल्यार असणे ताई नेटफ्लिक्स उरता जाल्यार कृष्णा बगे उरता आणि एक सोलाक इतले अट्रॅक्ट जाता न्ही ते जो पदे पदे कृष्णाल विंगड लीला पळोवचे आणि आम कृष्णाक प्रीत उरचे खातीर आम ते कसले कृष्णान कसले करल्या वरी इतले आमकां खुशी जातले. आमी एक्सपिरियन्स करनाशिल्ली खुशी ते एक्सपिरियन्स करतात. मागीर अनमॅनिफेस्ट टू मुंडेनायज आमकां एज अ स्पिरिच्युअल आमी हे करलेले सॉरी भौतिक जगतान राबलेले असणे आमगेले ते कष्टात आमी पळोवचे जायना. हांगा केन्ना आमी स्पिरिच्युअल आमकां देवान दोळे दिता आमगेले भौतिक दोळे कारण आमी स्पिरिच्युअल दोळे आमी घेता पळय तेन्ना आमकां सगळें दिसता. आणि कृष्णा जगतान मॅनिफेस्ट म्हळ्यार क्रिएशन सृष्टी जावचे ते विनाश जावचे ते कसले ना. कृष्णा जगत असणे कृष्णाल धाम केन्ना चेंज जायना, कशी आसा तशीच आसा आणि ते चित्त शक्तीन आसा. आणि इट इज सगळे आचार्य सगळे लोकांना सांगायचं कृष्णावरी सांगायचं सुप्रीम डेस्टिनेशन इट इज परमधाम. आणि एक पण ताई पावले आता मी पुण्य करल तशी ब्रह्मभुवना लोक आम्ही लास्ट सेशनात ऐकला की एक पण वैर वच्चे तगु येवचे हंगा मेटेरियल वर्ल्डान दसने आमगेले कर्मा प्रकार एक पण ब्रह्मलोका पावल की एक पण मृत्यू पावल की बाद में नरक तगुचे लोअर प्लॅनेट्साक पावल की तशी वैर तगु होत जाता राहता अकॉर्डिंग टू अवर कर्माज. जाल्यार हांगा एक पण आम्ही पावले काही वैर तगुना ते पावले म्हळ्यार पावला आमी देर इज नो रिटर्न बॅक टिकेट बॅक. सो ताजे नंतर हेच आता प्रभुपाद श्रील प्रभुपाद सांगतात की भगवद्गीता नसणे कृष्णान सान व्हेरी स्मॉल वर्णने दिला गोलोक वृंदावन बगे ताजे अगर अकस्मात आम्ही अर्थ का घेऊ का म्हणजे की आणि का डिटेलान अर्थ का ब्रह्मसंहितान सांगतात. ब्रह्माजी सांगतात कशी असत हांगेल तगे कृष्णाले धाम चिंतामणी धाम म्हळ्यार ते गेल्ले कडे कसले डिझायर असले सगळे फुलफिल जातात तसले धाम असते. वेद मागीर आणि आमगे शास्त्रात कथा उपनिषदान सांगला की कृष्णाल धामाकिंत होड धाम ना
इट इज अ सुप्रीमेस्ट. हम लोग आम्ही पळयलेला की आम्ही ब्रह्मलोकाक सुप्रीम म्हळ्यार ताजे की ते कसले तर भौतिक जगताचे अंदून देवता जाल्यार असणे कृष्णल धामाक पावले. कृष्णल धामा इतले सुप्रीम धाम म्हळ्यार उच्च स्थान तशी म्हण श्रील प्रभुपाद सांगतात. आणि भगवद्गीतान तसले कृष्णा पदे पदे सांगतात. 8.15 सांगला, 8.21 सांगला, 15.6 सांगला. एक पण तुम्ही स्पिरिच्युअल वर्ल्डाक पावले देर इज नो रिटर्न बॅक. सो म्हळ्यार गॅरंटी दितात कृष्णा की एक पण तू वचून पावतय म्हाका स्मरणे करून वचून पावात. हे जन्म फुल तुम्ही डेडिकेट करात आणि वचून पावत आणि तुम्ही वापस येवक म्हणना. मागीर ऍब्सोल्यूट नेचर कृष्णाज अबोर्ड इज नॉट डिफरंट फ्रॉम हिम. कृष्णा आणि हांगास न्ही कृष्णा म्हागेल नाव आणि हांव डिफरंट आसा जाल्यार कृष्णाल धामांत असणे कृष्णा आणि कृष्णाल नाव एकच. हांगवरी कृष्णा इज ऍब्सोल्यूट. सो बेसिकली ताई अकस्मात वॉटर म्हळ्यार न्ही उदक म्हण आपण विचारल्यार न्ही उदक आणि उदक पिवचे उदक आणि वर्ड उदक वरी सेमच. सो तशी म्हळ्यार कृष्णाल आणि कृष्णाल एनर्जी जो कृष्णाल हे धाम सगळे कृष्णाचे. आणि इतले आमगेले देवान आमगेचेर मर्सी करला की गोलोक वृंदावन आमी केन्ना पावतात की ते कृष्णाल आणि आमगेले कृष्णाल मर्सी आणि आमगेले प्रयत्नाचेर डिपेंड आसा. जाल्यार न्ही कृष्णान आमगेचेर दये करून ताजेचेर रेप्लिका जाले भूलोक वृंदावन ते दिल्ली कडे आसा, युपीन आसा, ते हांगा निर्माण करला. सो आमी ते मर्सी आमी वचून जाल्यार एक जीवनात एक पण तरी वचून ते धामाक वास करता म्हण प्रभुपाद सांगतात. सो आता नेक्स्ट लास्ट लोकान प्रभुपाद सांगतात की कृष्णा सांगतात की आता आमकां मॅटेरियल वर्ल्ड कसे सगोत जाले, स्पिरिच्युअल वर्ल्ड कसे सगोत जाले. मॅटेरियल वर्ल्ड शाश्वत ना, स्पिरिच्युअल वर्ल्ड शाश्वत आसा आणि कंप्लीट ब्लिसांत आसा. ते वरी गोंजल आमकां आता इतली घाम गोंजल तशी आता कशी वचचे बा आमी उरचेच मॅटेरियल वर्ल्ड भौतिक वर्ल्डान भौतिक जगतान. आता आध्यात्मिक जगतान कशी पावचे एक तिकेटा नाव कसले अनन्य भक्ती. कशी एक चोल्डा एक सान चोल्डा रडत आसतना एक हाऊस जेवका म्हण कशी रडत वच कसले काम करू हाऊस कोणू कसले दिवू हाऊसून एक दरचे वरी कसले ते कशी रडता जेवका म्हण ते इंटेन्सिटीन ते प्रितीन आमी कृष्णाक आपयल्यार कृष्णा आमगेले ती कॉन्शियसनेस तितलो आमी डेव्हलप करून घेतल्यार आमी हे अनन्य भक्तीचे तिकेट आमकां मेळटा आणि आमी गोलोका वृंदावन जाऊ कृष्णा प्लेनरी एक्सप्रेशन जाल्यार अयोध्या जाल्ले जाऊ वैकुंठ जाल्ले आमगेले भक्ती प्रकार कंच धामाक आमी सेवे करचे आमकां आवडटा ते धामाक वचून आमी पावतात. पुरुष सपरा पार्थ भक्त्या लभ्यस्व अनन्यया यशान्तास्तानि भूतानि येन सर्वम् इदं ततं. The Supreme Person, the translation by His Divine Grace Bhaktivedanta Swami Srila Prabhupada, Jai Srila Prabhupada. The Supreme Personality of Godhead, who is greater than all, is attainable by unallowed devotion. Although He is present in His abode, He is all-pervading and everything is situated within Him. So परपटन श्रील प्रभुपाद सांगतात की हे जे सुप्रीम डेस्टिनेशन असा परमधाम असा हे काही आमगेले काही आम्ही एक पण गेला वापस येणार ते कृष्ण ते एक मनशाल धाम एक मनुष्य एक दवाल धाम ते दवाल नाव कृष्ण द सुप्रीम पर्सनॅलिटी सुप्रीम पर्सन. प्रभुपाद पदे पदे सांगतात सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे. कसं कृष्णाचे ना सगळे आयला सगळे अवतार फाउंटेन ऑफ अवतार्स म्हणतात कृष्णा. सो कृष्णाचे सगळे अवतार भायर आयला म्हण प्रभुपाद तांगेल बुकान क्लिअर जावन प्रभुपाद जाऊ आचार्य जाऊ सगळे क्लिअर जावन सांगतात. आणि कृष्णा कशी अनलिमिटेड की तशी तागेले स्पिरिच्युअल वर्ल्ड एनर्जी वरी अनलिमिटेड ताई तितली व्हरायटी आस की आणि रस आनंद चिन्मय रस म्हळ्यार मेलो
कसे आम्ही आंबो खाल तसे आंबोचे रस जो कंचे फ्रुटाचे रस जो कसं रसान एक टेस्ट उरत पळय तसेच न्ही स्पिरिच्युअल कृष्णाले धामांत एक विंगडच एक टेस्ट आसा आणि इतले टेस्ट विंगड टेस्ट आणि इतले आनंदभर टेस्ट आसा आणि हे सगळे टेस्ट बरी कृष्णाच म्हण शिल प्रभुपाद सांगतात हे परपटान आणि शिल प्रभुपाद आसा न्ही सांग हे इतलं सांगून स्ट्रिक्टली सांगतात की हे सगळे सांगते स्पिरिच्युअल कृष्ण असणी मॅटेरियल स्पिरिच्युअल आणि मॅटेरियल एनर्जी थ्रू ही इज ऑल परवणी कृष्ण आपणा धामांतवरी असं तो आपण आमगेले भौतिक जगतांतवरी असा तो एकलो सोडना आमगेल हृदयांत असणे आम्ही इतलं सफर करत असत जाल्यार आमगेल बरो एव्हरी जन्माक आमगेल समका कंपनी जावन तो एव्हरी एज अ फ्रेंड आमगेले एव्हरी जन्माक काही आम्ही नरका गेलो नरकाक येता आमगे बरो स्वर्गाक गेलो स्वर्गाक येता आमगे बरो आमगेल हृदयान बसून तो आमगेल साथ आमगेल केन्ना सोडना material energy although the Lord is always in his supreme abode he is nonetheless all pervading in his material energy कसे एक राजा आता आम्ही हांग दुबईन राजा बसला तांगेल घरान जर तागे थ्रू राजा थ्रू तागेल अपॉइंट करलेल कशी सैनिक सगळे आसात ते कशी काम करतात दे आर रिप्रेझेंटिंग राजा मग राजान हे आदेश दिला होते हे करत आसा तसे स्पिरिच्युअल मटेरियल एनर्जी दिस इज जस्ट एन एनालॉजी जाल्यार हांगा राजा आणि राजा काम करतना मनुष्य विंगड आसा जाल्यार जस्ट बिकॉज ऑफ द ऑर्डर्स द राजा जो काम करता मनुष्य आसा जो पुलीस जाऊ कोई लॉ मेकर जो कंचे मॅनेजमेंटाचे मनुष्य जाऊ मिनिस्टर्स जाऊ हे सगळे आसात न्ही हे सगळे एक राजाक फॉलो करतात सिन्स दे आर एनर्जी ऑफ राजा दे आर रिप्रेझेंटिंग राजा तशी कृष्णाले एनर्जी योग माया जो महामाया तंगेल सेवे थ्रू हे सगळे कृष्णा इज नॉन डिफरंट फ्रॉम हिज एनर्जी कृष्णानी तागेले शक्ती विंगड नाही हे आमकां अर्थ कळलो का आणि ताजे निमती हे कृष्ण एव्हरी कडे कृष्ण सगळे कडे आसा इवन दो तो कृष्णा धामांत उरला वरी कृष्ण तागेल एनर्जी थ्रू आमगेली आसा यश्यस्तानि यश्यन्तस्तानि भूतानि this phrase is in text 28.22 means that everything is sustained within Krishna within his spiritual or material energy. इतले सगळे कृष्णाले एक बरे म्हळ्यार इतले सगळे कृष्णा बगे कृष्ण हे सगळेच न्ही आमगेले हे सगळे आमगेले मॅटेरियल वर्ल्ड होक जाले स्पिरिच्युअल वर्ल्ड जाले सगळे कृष्णा भितर आसा से कृष्णा भितर स्थित आसा सो हातून प्रभुपाद सांगतात की आमकां हे हांगाचे स्पिरिच्युअल वर्डाक वचचे आमी कशें का एक टिकेट नेसेसरी दॅट इज भक्त्या जेवका द वर्ड भक्त्या सो आमी स्पिरिच्युअल वर्ड हांगाच्यान ते भायर पडक म्हणल्यार एक आमगेले एक वन डिवोटेड आशे उरका आमगेले डिझायर स्ट्रॉंगेस्ट डिझायर कृष्णाक सेवे करची आणि कृष्णा लेगीर आपचे ते आमगेले एक डिझायर आसता कशी आमगेले कर्नाटकान कितले सगळे पुरंदर दास जाऊ विंगड सगळे कितले सगळे आचार्य सगळे आशिल्ले ते सगळे तांगेले एक ते लोक सगळे घर बीन सोडन न्ही एक हेजेर काम दवरले तांगेले मन दवरले ते कृष्णा तांकां गोत आशिल्ले बिकॉज तांकां गोत आसा सगळे टेम्पररी आमी सगळे हांगा रावचे टेम्पररी ताजे निमती सो ते टेम्पररी म्हण गोत आसलेल्या बरी आमकां ते लोक हांगा ती इंटेलिजंट जालेल्या ते लोक एक काम केले भक्ती कृष्णाक तांगेल अटमोस्ट डिझायर म्हणजे तांगेल इच्छा शक्तीन बरे कृष्णा आशिल्ली सो तेजे खातीर न्ही ती गोलोक वृंदावन जाऊ तांगेल आशे वैकुंठ जाऊ अशें पावले ओके कृष्णा सुप्रीम आसा आणि तागेल प्लॅनेटांत न्ही तो सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आणि तागेल प्लॅनरी पोर्शन एक्सपान्शन जालेले विष्णू जाले जावं राम जाले अयोध्याचे रामान वैकुंठांत विष्णू जाले गोलोकांत कृष्णा जाले आणि अयोध्यांत न्ही
राम जाले अशी विंगड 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 तगेल प्लॅनरी एक्सपान्शन अंतस न्ही कृष्ण तगेले आध्यात्मिक जगतांत आसा सगळे ऍक्च्युअली जगत सगळे लोक प्रे करचे कृष्णा करचे जाल्यारच न्ही कृष्णान कशी कृष्णान एक तांगेल तांगेल सगळे लोकांना विंगड विंगड रस उरता एकले सेवा कृष्ण रामाक कसले मन तर रामा अट्रॅक्ट करता एकले कृष्ण अट्रॅक्ट करता एकले विष्णू अट्रॅक्ट करता आमगेला एकले नरसिंहदेव अट्रॅक्ट करता सो कशी कशी आमगेल टेस्ट पकर कृष्णान आपणाला बोडून आलं विंगड विंगड जगत सॉरी विंगड विंगड प्लॅनरी प्लॅनेट्स बनून ताई तो हे केला हे सगळे डिटेल आणि आमकां गोपाल टपणी उपनिषदांत मेळटा आणि प्रभुपाद हांगा हे कृष्णाक असणे वेदाचा कम्पेअर करतात वेदांत असणे आमकां हे कृष्णाक कसं झाडां कम्पेअर करता कशी झाडां ती विंगड फ्लावर्स आसा फ्रुट्स आसा लिव्स आसा तसेच न्ही कृष्णा असणे तागेल विंगड विंगड प्लेनरी एक्सपान्शन जो अवतार म्हणत तागेल विंगड विंगड अवतार इज अ एक्झॅक्ट वर्ड सांगचे जाणा तसं म्हणचे जाणा तागेल प्लेनरी एक्सपान्शन आणि ती तो कृष्ण सगळे विंगड विंगड धामंत तागेले वैकुंठ धाम सॉरी स्पिरिच्युअल धामांत असली विंगड विंगड धामांत रिसाइड करता ब्रह्म संहिता 5.36 सांगत की गोलोक एव निवश्यति अखिलात्म भूताः although the Lord resides in the supreme abode, he is all pervading. हे सगळे करल्यावरी कृष्ण असणे सगळे जगतांत आसा सगळे भौतिक जाऊ पेट्रोल जगतांत आसा म्हण सांगत मागीर श्वेतेश्वर उपनिषद म्हण एक उपनिषद आसा तातूंत पराश्य शक्तीर विविधैव श्रूयते स्वाभाविक ज्ञान भालक्रिय च Supreme Lord, although residing far away, systematically conducts everything in the cosmic manifestation by his all-pervading energy. So Krishna अपना धामान बसून वरी आमगेले spiritual material world जो कंचे cosmic energy इतले अखंड ब्रह्म बबल्सा वर्ष ब्रह्मांड कोटी कोटी ब्रह्मांड करी कृष्णा असी संभाळून घेऊन वचत सो तागेल एनर्जी थ्रू म्हणे सो आज अकस्मात आजचे एक टेक अवे म्हण सांगल्यारच न्ही आमकां प्रभू कृष्णान आमकां कशी फर्स्ट 3 श्लोकांत असणे कशी ब्रह्माले लाईफ एक्सप्लेन करला ब्रह्मा सहस्र युगा जीवसद ब्रह्मा आणि ते आमगेल एक दिवस आणि सहस्र युग ते तागेल रात्री तशी रात्री आणि ताजी तितले उर आणि तसले 100 वर्ष जीवसून वरी ते एक फ्लॅश म्हण एक्सप्लेन कर एक फ्लॅश म्हणे असे ते इटर्निटी कंप्लीट अनंत काला कंपेअर केलं ते कसले नाही म्हण एक्सप्लेन करता करता आणि कशी मेटेरियल वर्ल्डान टेम्पररी सगळे आणि दुःख असा आणि पदे पदे क्रिएशन पदे पदे सृष्टी निर्माण जाता पदे पदे ध्वंस जाता हे एक्सप्लेन करता करता मेटेरियल वर्ल्ड बघे सांगला त्याच्यानंतर आणि नेक्स्ट 2 श्लोकांत असणी कशी स्पिरिच्युअल वर्ल्ड कितलं सुंदर असा म्हण सांगता प्रभू श्रीकृष्ण आमक सांगता की कशी ते अनमॅनिफेस्टेड म्हणजे ते हे मॅनिफेस्टेशन अनमॅनिफेस्टेशन दूर असा आणि ते शाश्वत असा आणि ते फुल ऑफ ब्लिस असा हे सगळे सांगून कृष्णान कशी स्पिरिच्युअल वर्ड बाई सांगले आणि लास्ट लोकांन कृष्णान आमकां कशी येवका भक्ती कन येवका आणि हे सगळे थ्रू कृष्ण एक मेन फोकस सांगता की म्हाका उडगास करा आणि हिंगाच्यान भायर पडात म्हाका उडगास करात आणि हे परमनंट नाही हे एक्सप्लेन करचे न्हू एकच रिजन आशिल्ली आणि एक सगळे रायटराला एक तरी फोकस पॉइंट उरता ताजे थ्रू तागेले फुल लेखने उरता तशी एक कृष्णा कस कन्वे करत आसात म्हण म्हाका उडगास करात आणि म्हाका हांगाच्यान भायर पडात तुम्ही रॉंग जाग्यार आसात तुम्ही करेक्ट जाग्यार वचात कशी वच्चे म्हाका भक्ती कर म्हाका उडगास कर वच्चे म्हाका सेवा करून वच्चे म्हण सांगता सर हरे कृष्ण आणि मागे कडेच्यान कसले चूक जाल्यार म्हाका माफ करात जय श्री प्रभुपाद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे थँक्यू हरे कृष्णा माताजी आमको भारी चंद कोन तुम्ही गोलोका विषयानी सांगले कशी मेटीरियल वर्ल्ड कशी स्पिरिच्युअल वर्ल्ड कंप्लीट कंपेअर करून खंयची लायक कशी वचूका
पुरा सांगला भक्तीन कृष्णा वयरी भक्ती कोरका कशी उडगास कोरका म्हण चंद कोन आमकां एक्सप्लेन केला भारी थँक्स कोणाकय कसले निमगुचा आसवे कसले डाउट असले कसले डाउट आसना बिकॉज तितल चंद कोन एक्सप्लेन केला पुरा जाल्यार कोणाकय एक्स्ट्रा कसले सांगू असल्यारी जेव्हा निमगुचा असल्यारी प्लीज सांग निमगी याची काय ना नातले सेशन एंड कोरते थोडे अनाउन्समेंट करनो ओके थोडे अनाउन्समेंट्स आसा as usual सोमारा मंडे वेडनेसडे फ्रायडे भगवत गीता as it is सुबोधिनी सेशन्स आसाची संडे बाल उत्सव क्लास 9:30 गंटल्यागी गजेंद्र मोक्ष प्रेयर्स शनिवार वैदिक हिरोइन सीरीज आसा 7:30 गंटल्या रात्री and 22nd April mana palla topic Kunti Maharani speaker